टायमिंगला अरेस्ट दाखवली. तोपर्यंत 11 तास विदाऊट एनी वॉरंट किंवा एका कुठली इंटिमेशन कुठलंही मी आयकार्डी विचारलं नव्हतं. आणि सिव्हिलमध्ये होते आणि अशा प्रकारे त्यांनी ते 11 तास दाखवलं आणि रात्री PC दिली, पोलीस कस्टडी दिली. आणि दुसऱ्या दिवशी राजापूर कोर्टात घेऊन गेले. राजापूर कोर्टाकडे त्यांनी 15 दिवस ज्युडिशियल कस्टडी मागितली. राजापूर कोर्टाने 2 दिवस दिली, 25 आणि 26. तर 26ला ज्युडिशियल कस्टडी अजून 15 दिवस वाढवावी म्हणून पोलीस प्रशासनातर्फे याचिका करण्यात आली होती कोर्टामध्ये, पण कोर्टाने ती फेटाळली. परंतु ते रात्री 5:30 नंतर जेलचे दरवाजे बंद होतात. तर त्यामुळे सकाळी 11 वाजता मी बाहेर पडलो. तर परत सिटी पोलिसांनी मला परत अटक करून राजापूर पोलीस स्टेशनला घेऊन गेले आणि अजून एक केस टाकून त्याच्यावर 2:30 वाजता पोचलो होतो. पण कोर्टात त्यांनी प्रोड्यूस नाही केलं की आणि 4:30ला अटकेचं टायमिंग दाखवून परत PC दिली, राजापूर पोलीस स्टेशनमध्येच ठेवलं. आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी म्हणजे काल 27 तारखेला राजापूर कोर्टात सकाळी प्रोड्यूस केलं 12-1 वाजता. आणि तिकडे त्यांनी सांगितलं की 3 कंडिशन टाकल्या की तुम्ही या प्रोटेस्टमध्ये भाग घेऊ शकत नाही, 15 दिवस तुम्हाला जिल्ह्याच्या बाहेर जायचं आहे. आणि अशा प्रकारे त्यांनी एस्कॉर्ट केलं कोल्हापूर मार्गाने. मलकापूरला त्यांनी शेवटपर्यंत पोलीस आले होते हा जिल्ह्याच्या बाहेर जातो की नाही. आणि तिथून मी जाऊन तिकडे आलेलो. हे माझ्या बाबतीत घडलेलं. आणि बऱ्याचशा घटना अशा घडतात आहेत की खूप सगळे आमचे कार्यकर्ते 45 कार्यकर्त्यांना नोटीस आहेत तालुका बंदीच्या, म्हणजे तालुक्यात ते येऊ शकत नाहीत त्यांच्याच घरी. का तर ते ॲक्टिव्ह आहेत यांच्यामध्ये. आणि हे माझा मोबाईल 5-6 दिवस त्यांच्याकडेच होता, कारण सर्व प्रोटेस्टचे आमचे जे ग्रुप आहेत, कोर कमिटी असेल सगळं, तो डाटा सगळा डाउनलोड केला गेला असण्याचा आम्हाला शंका आहे. आणि याच्यात कुठलं मालवेअर टाकलं आहे तेही माहीत नाही आहे वगैरे काय केलं आहे ते. तर अशा प्रकारे ही दडपशाही होते आणि अजूनही ते भूमिगत होते, कोण नजरेत येत नाही आहेत. पण त्यांच्यामध्ये डिटेक्शन ब्रांचची टीम सगळी लागलेली आहे. ते मोबाईल ऑफ करून म्हणजे एकमेकांशी कम्युनिकेशन पण प्रॉब्लेम झालेला आहे. म्हणजे लोकांना काय म्हणतात आंदोलनात एकत्रित आणणं, इन्स्ट्रक्शन देणं, एकमेकांचे संदेश पोहोचवणं, ती बरीचशी जवळजवळ एक गाव म्हणजे पहिलं गाव धोपेश्वर बारसू ते शेवटचं गाव देवाचे गोठणे हे जवळजवळ 15 किलोमीटरचं अंतर आहे. आणि अशा 15-20 किलोमीटरच्या अशा पूर्ण पेरिफरीमध्ये हे सगळं आंदोलन घडून आणणं, 4,000 वगैरे माणसं एका ठिकाणी जमा करणं हे फार कठीण काम आहे. आणि आताचं खारघरच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर आम्ही सर्व प्रशासनाला, मुख्यमंत्री असेल, उद्योगमंत्री असतील आणि कलेक्टर असेल, कोकण डिव्हिजनल आयुक्त असतील, त्यांना सगळ्यांना पत्र दिली होती की इकडे हा सर्वे नका करू, काय झाली तर जबाबदारी तुमची. तरी पण त्याच्याबाबतही कोण नाही. 38-38 टेम्परेचर आहे, सडा असतो, कातळ असतो, कातळावर अजून टेम्परेचर फ्यूम्स असतात. म्हणजे आजही बघितलं तर राजापूर टेम्परेचर 37 बट फील लाईक 43 असं तुम्हाला इकडे दिसू देखील. आणि कुठली म्हणजे त्यांनी मानवता न दाखवता आज बराचसा लाठीचे अजून रिपोर्ट येतात आहेत, फोटो येतात आहेत, व्हिडिओ येतात आहेत. ते जास्त आज काय झालं ते मी सरचिटणीस आहे ते नरेंद्र उर्फ अप्पन जोशी त्यांना विनंती करेन की आजचं घटनेबद्दल काय झालं आहे त्यांचं. आज मी सर्वप्रथम या दडपशाहीचा निषेध करतो. तर आज जे आमचे ग्रामस्थ आहेत ते स्वतःच्या हक्कासाठी, स्वतःच्या जमिनीसाठी आणि पर्यावरणासाठी जे लढत आहेत त्यांना माझा एक सल्यूट आहे. पहिली गोष्ट म्हणजे की आम्ही त्यांचे मार्गदर्शक किंवा त्यांचे प्रतिनिधी नसताना पण ते संघर्ष करतात. कारण एवढा सरकारने अत्याचार केला. गेले 4 दिवस बातम्यामध्ये तुमच्या माध्यमातून आम्ही बघतोच आहोत, मीही बघतोच आहे मोबाईलच्या माध्यमातून की कसा अत्याचार दडपशाही सरकार करते. मला शिंदे साहेबांना एकच सांगायचं आहे की जे आता तुम्ही जी भूमिका मांडली की 70% समर्थन आहे साहेब, हे मी तुम्हाला दाखवतो. हे 5 ग्रामपंचायतीचे ठराव आहेत, 100% विरोध. ग्रामसभेचे, मासिक सभेचे नाही, ग्रामसभेचे 100% विरोध. हे ग्रामसभेचे ठराव आहे. जेव्हा ग्रामसभा लागते तर ग्रामसभेत ठराव केला जातो की बाई रिफायनरी पाहिजे की नको. तर हे ठराव आम्ही दिलेले नाही. हे प्रत्येक टायमाला CM साहेबांना 3 वेळा पत्र दिलं. स्वतः मी आणि सत्तरी सर कॉरिडॉरला त्यांना भेटलो होतो मंत्रालयाच्या. तेव्हा पण सांगितलं की आम्हाला भेट द्या. तर त्यांनी बोलले की आम्ही भेट देतो, तरी पण भेट नाही. रत्नागिरीला तेव्हा त्यांचा दौरा होता, तेव्हा आमचे ग्रामीण अध्यक्ष अमोल वळे आणि दीपकशी भेटले होते, तेव्हा पण भेट नाही दिली. पालकमंत्री उदय सामंत आणि आता उद्योगमंत्री त्यांनाही 3 वेळा पत्रव्यवहार केला आम्ही की आम्हाला भेट द्या. बोलते आम्ही चर्चा करतो. ते कोणाशी चर्चा करतात? स्थानिक ग्रामस्थ जे आंदोलन करतायत, ज्यांची जमीन आहे, जे ग्रामस्थ आहेत त्यांना तुम्ही भेट द्या ना. तुम्ही कोणाला भेट देताय? बाकीच्यांना कोण असे आता काल जी बैठक आयोजित केली होती, डॉक्टर, व्यापारी, हे का ग्रामस्थ आहेत का?
मग तुम्ही दलाल लोकांशी मिटिंग करणार का? दलाली जे करतात लोकांशी, ग्रामस्थ आहेत त्यांची चर्चा करा, वकील आहेत ते वकिलीचं कामं करतात, शेतकऱ्यांना शेतकऱ्याशी चर्चा करा ना तुम्ही. आमची एकच मागणी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आता उदय सामंत साहेबांनी एक मगाशी आय थिंक कुठं TV ABP माझ्यावरती मी प्रतिक्रिया त्यांची ऐकली की हे आंदोलन करायला भारून लोक आणली. साहेब गेली 4 दिवस आमची माणसं दिवस रात्र माळ रानावरती आहेत, बॅगेत अंतरून घेऊन आहेत, चादर वगैरे घेऊन आहेत, कारण का माळ रानावरती दव पडतो म्हणून. ही कुठली भारतीय लोक नाही, ही स्थानिक ग्रामस्थ आहेत. तुम्हाला चर्चा करायची असेल ना तर पहिले हा सर्वे हा थांबवा. हे जे काम केलं माती परीक्षण हे पहिलं थांबवा. हे थांबलं तरच चर्चा होईल. हे कारण हा आम्ही काय पुढे काश्मीरला नाही होत. आम्ही हे बाळासाहेबांची शिवसैनिक जे लोक बोलतात, जसे एकनाथ शिंदे साहेब बोलले की आमचं हे सरकार गोरगरिबांचं सरकार आहे, हा गोरगरिबावर अत्याचार होतोय, तर तुम्ही शांत बसताय. मला समर्थन आहे. समर्थन कुठलं आहे तुमचं? जे काही दलाल आहे त्याचं समर्थन. आता मला सांगा, पुऱ्या कोकणामध्ये जे 7 ते 8 जे जागा मालक ज्यांनी काही वर्षापूर्वी जागा घेऊन ठेवली कवडीच्या भावामध्ये, त्यांचं समर्थन घेतलं. मग माझं एकच म्हणणं आहे मुख्यमंत्री साहेबांना, जर ते समर्थन असेल तर ग्रामपंचायती ह्या रद्द करा. ग्रामपंचायती कशाला पाहिजे? स्वराज्य ग्रामपंचायती ह्यांचे ठराव मांडणे. लोकशाहीचा गला घोटला जातो. आज आमच्या महिला माता भगिनीवरती नको ठिकाणी, मी आता शब्द बोलू शकत नाही, अशा ठिकाणी लाठीचार्ज केलाय. फरफडत ओढलंय 3 दिवस. हा अत्याचार गोरगरिबांवरती होतोय. आताच्या घडीला की 700 ते 800 जवळजवळ लोकांना रत्नागिरीला घेऊन गेलेत पोलीस गाडीतून टाकून. आमचं एकच म्हणणं आहे, आंदोलन थांबणार नाही. आंदोलन चालूच नाही. भले तुम्ही आमचा जीव घ्या, ग्रामस्थांचं तुम्ही बघा. आम्ही कोणी नसताना ग्रामस्थ एकजुटले आहेत. ग्रामस्थांनी सांगितलंय की आम्ही इथून हलणार नाही. कारण का जी परिस्थिती दिसते लोकांना हा विनकोय, लोकांशी चर्चा करताय. तर माझं एकच विनंती आहे एकनाथ शिंदे साहेबांना, देवेंद्र फडणवीस साहेबांना, गृहमंत्र्यांना, साहेब हा अत्याचार थांबवा. ही कोकणातली माणसं साधी बोळी आहेत, त्यांच्या जीवावर उतरू नका. माझी त्यांना विनंती आहे की हा जो अत्याचार आहे पहिला थांबवला पाहिजे. कारण आज त्यांच्यावरती अश्रू गोळ्याचा वापर केला आहे. लोकांचे डोळे झोंबतायत, लोकांना पुढे दिसत नाही, ब्लँक केलं पूर्ण, असा पूर्ण लाठीचार्ज केलाय. आज व्हिडिओ आमच्याकडे आहेत, महिलांवरती वेगवेगळ्या पद्धतीने लाठीचार्ज केलाय पोलिसांनी. महिला पोलीस नाही, पुरुष पोलिसांनी लाठीचार्ज केलाय. काही लोकांना झाईत टाकून दिले. अशी परिस्थिती चालली आहे. ही दडपशाही कोणामुळे चालली, कशासाठी चाललंय? आणि ही जी RRPCL कंपनी आहे, RRPCL कंपनीचे काय एवढे लाड केले जातात? ही रिफायनरी कोकणाची विनाशकरण आहे. जेव्हा मुख्यमंत्री होते फडणवीस साहेब, तेव्हा तुम्ही रद्द केलीत ना उद्धव साहेबांबरोबर. मग आता का आग्रह चालला? हा कोणासाठी चालला आहे? कारण का हा आग्रह जे परप्रांतीय लोक यांचे जमिनी आहेत, यांना जो भरभरीत मलिदा पाहिजे, त्या मलिदासाठी चाललेलं सगळं आहे. तर मी त्यांना विनंती करतो की पहिली दडपशाही थांबवा. चर्चेला आम्ही तयार आहोत, पण आम्ही तयार चर्चेला आहोत, पण कधी? जेव्हा हे जे सर्वेक्षणाचं काम थांबेल, जेव्हा पोलीस फाटा इथून निघेल, तेव्हा. जेव्हा आम्ही आमची जी जिल्हाबंदी आणि जी तडीपारी जी तुम्ही केली आहे ती पूर्ण हटवा, तरच आम्ही पदाधिकारी ग्रामस्थ चर्चेला तयार आहोत. ते पण एकटे नाही, माळ रानावरती यायचं आणि चर्चा करायची ग्रामस्थांशी. तुम्ही बोलताय ना ग्रामस्थांनी चर्चा करायची, मग ग्रामस्थ माळरानावर बसले आहेत. उद्या ग्रामस्थांचं काय बरं वाईट झालं तर याला जबाबदार हे शासन असेल, महाराष्ट्र सरकार असेल. माझं नाव नरेंद्र जोशी. पहिलं म्हणजे मुख्यमंत्री हे सरकार बदललं, महाविकास आघाडी जाऊन आता शिंदे सरकार आलं, तर इमिजिएटली आम्ही पहिल्याच आठवड्यात लेटर दिलं होतं. त्यानंतर अजून 2दा लेटर दिलेलं आहे. आणि उद्योगमंत्री साहेब जे पालकमंत्री आहेत उदय सामंतजी, त्यांनाही 2दा आम्ही पत्र ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये दिलेली आहे. तरी पण त्यानंतर काही झालेलं नव्हतं. म्हणजे कुठल्याही वेळी बोलवणं वगैरे आलं नाही किंवा आम्हाला रिप्लाय आला नाही की तुम्ही येऊन भेटा वगैरे. कारण ते आमची खिचगंटीतच म्हणजे कुठली काय करतच नव्हते. ग्रामस्थ आहेत, 5 गावचे ग्रामस्थ काय लढणार आहेत, काय यांचं तर म्हणजे त्यांचा कॉन्फिडन्स काय असेल माहीत नाही पडला. पण आम्हाला शक्यतो संविधानिक मार्गाने जे करायचं आहे ते आम्ही आता आंदोलन करतो आहे. आम्हाला कोकणात इकडेच नको, नाणारमध्येही नको आहे, बासू सोलगावमध्येही नको आहे. आम्हाला केमिकल झोन जो लोटे परशुरामपेक्षा कितीतरी पटींनी जास्त प्रदूषणकारी आहे ते. आणि आम्ही विकासाचे विरोधी असं नाही, आम्हाला दुसरे प्रकल्प पाहिजे. त्याची पण मांडणी आम्ही बऱ्याच वेळा केलेली आहे. परंतु
त्यांना सूट होतं आहे कॉर्पोरेट आणि या प्रशासनाला आणि राज्यकर्त्यांना जी सूट होतात आहेत आणि ते प्रकल्प इकडे ते आणायचा प्रयत्न करतात आणि लोकांची म्हणणं जराही ऐकून घेतलं नाही आणि तिकडे प्रकल्प एखादा आला की जमिनीचे व्यवहार वाढतात. जसं नाणारमध्ये वाढलं होतं तसं इकडेही वाढले आहे. सगळे कोणी म्हणजे प्रशासकीय अधिकाऱ्यापासून बऱ्याच लोकांनी सगळ्यांनी जमिनी इथे घेतलेल्या आहेत आणि त्या जमिनी मालकांची संमती घेतात आहेत. आता 70% म्हणजे एक तीन चार असे म्हणजे आम्हाला काय म्हणतात ते इंडेक्स 2 सूची 2 खरेदी खतं जी झालेली आहेत ते एका खरेदी खतात 40 लोक आहेत 15 गुंठ्यामध्ये आणि एका गुंठ्यात 26 आहेत. म्हणजे एक प्रकल्पग्रस्त बना हे पण एक स्कीम त्या दलालांतर्फे राबवली गेली होती आणि सगळी राजकीय आशीर्वादानेच हे सगळं झालेलं आहे. साधारण 2000 एकर एक जमीन नाटे आंबोळगड कारण 2 प्रकारचा प्रकल्प एक समुद्रकिनाऱ्याचा जो भाग आहे तो जेट्टी आणि क्रूड ऑइल टर्मिनलसाठी आहे. तिथे 2000 एकर आहे. नाटे आंबोळगड राजवाडी 3 ग्रामपंचायती तिथे आहेत आणि 5 ग्रामपंचायती इथे. दोन्ही ग्रामपंचायतीमध्ये साधारण 20 किलोमीटरचं अंतर आहे आणि समुद्रातून सौदीमधून येणार क्रूड ऑइलचं तिकडे टाक्यामध्ये क्रूड ऑइल साठवलं जाणार. तिथून 15-20 किलोमीटर बारसूसोलगामध्ये तिकडे रिफायनरी कम पेट्रोकेमिकल कॉम्प्लेक्स आहे आणि परत तिकडे वारंवार तुम्ही कधी बघत असाल की आपले उपमुख्यमंत्री नेहमी बोलतात एक पेट्रोकेमिकल इकोसिस्टीम इथे तयार होणार आहे. म्हणजे बेसिक मटेरियल जे आहे पॉलिमर्स किंवा काय असेल ते रिफायनरीपासून तयार होऊन त्याच्या आधारित 100-150 बाकीच्या कंपन्या ज्या सगळ्या केमिकल कंपन्या असतील. आपण दहेज किंवा गुजरातला दहेजला इकडे असा एक पेट्रोकेमिकल झोन आहे तो आपण बघू शकता आणि तिकडे काय लोकांचे हाल चालले आहेत. मनाली म्हणून एक तामिळनाडू आहे तिकडे पण लोकांचे काय हाल चालले आहेत. कारण आपल्या ज्या रेग्युलेटरी बॉडी आहेत त्या बॉडी चांगल्या असत्या तर रत्नागिरीच्या ज्युरिडिक्शनमध्ये येणारे लोटे परशुराममध्ये आजही आपल्याला 15 मिनटं नाक बंद करावं लागलं नसतं. बोईसरलाही नाक बंद करावं लागलं नसतं. अंबरनाथलाही नाक बंद करावं लागलं नसतं. आमचा कुठल्याही रेग्युलेटरी बॉडीवर विश्वास नाही. पालकमंत्री म्हणून उदय सामंत यांचा प्रशासनावर दबाव आहे का हा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न जो प्रकल्प त्या ठिकाणी येतोय तो सांगतायत की कातळ आहे ते काही उडवत नाही. तर अशा 2 प्रश्नांवर काय तुम्ही सांगा. हां नंबर 1 पालकमंत्र्यांचा प्रशासनावर दबाव असतो किंवा नसतो याचं प्रशासकीय उत्तर आहे. पालकमंत्र्यांचंच प्रशासन ऐकत असतं. ही हायरार्ची आहे. त्यामुळे तो दबाव असू दे ते त्यांनी सांगितल्यावर त्यांना कळणं एखादी गोष्ट भाग असते. दुसरी गोष्ट कातळाबद्दल झालं. हा कोकणाचा तो तिकडचा जो पर्टिक्युलर आहे राजापूर ते नाटेपर्यंतचा तो द ग्रेट राजापूर प्लॅटो म्हणतात त्याला. तो ऐतिहासिक आहे. त्याच्यावरती कातळ शिल्प आहे. आम्ही 200च्या वरती कातळ शिल्प आहेत म्हणजे पेट्रोक्लिप्स आहेत. त्याच्याबद्दल आम्ही पुरातत्व खात्यालाही कळवलं होतं. सगळ्या ग्रामपंचायतींनी ठराव केले होते त्याचे संरक्षण संवर्धन करावं वगैरे आणि हे कधी फार म्हणजे 3-4 महिने झाले अजूनही तिकडे काय प्रक्रिया आम्हाला लेटर आलं की आमची प्रक्रिया चालू आहे पुरातत्व खात्याकडून डॉक्टर तेजस गर्गेच्या अंडर ते होत आहे. पण ते त्याच्याबद्दलही काही बोललं जात नाही आहे की काय आम्हाला ते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते हा बॅरन लँड हा जो कन्सेप्ट आहे कोकणातल्या सड्याबद्दलचा तो मिसकन्सेप्शन आहे. तुम्ही जेव्हा PBR म्हणजे पीपल्स बायोडायव्हर्सिटी रजिस्टर जेव्हा आपल्या लॉमध्ये असतं तिकडे बघितलं तर तिकडे 350-300च्या वरती वनस्पती असतात. जुलै ते कास पठारालाही मात देईल असं बारसूचा सडा आहे आजच्या डेटला. आणि तिकडे बऱ्याचशा IUCNच्या रेड लिस्टमधल्या बऱ्याचशा स्पीसीज आहेत आणि तो एक पूर्ण समुद्रसपाटीपासून एक साधारण 80-100 फूट उंच असतो आणि ते पूर्ण स्पॉन्जी असतो. तुम्हाला कातळ म्हणजे चिरा बघितला असेल रेड जांभाडा तर तो एक स्पॉन्जी असतो. त्याच्यामुळे ते वर्षभर खालच्या विहिरींना पाणी वगैरे मिळत असतं आणि त्याच्यामधल्या स्पेशल तिकडचा काजू किंवा आंबा असतो त्याला स्पेशल एक टेस्ट असते कारण त्याच्यामध्ये आयर्न आणि मॅग्नेशियम असतं. या बऱ्याचशा टेक्निकल गोष्टी आहेत पण या टेक्निकल गोष्टींवर ते लक्ष देत नाही आहे. फक्त जमीन इकडे इन्व्हेस्टरना आणायची आणि त्यांच्याकडून संमती घ्यायची आणि इकडे प्रकल्प आम्हाला जमीन मिळते आहे ना बाकी तुम्ही गेली खड्ड्यात पंचक्रोशीतली जनता. आज ग्रामपंचायतीच्या हद्दीत कुठला प्रकल्प व्हावा किंवा नाही व्हावा हे 2 लँडलॉर्ड ठरवणार आहेत की उरलेले 98 जनतेला पण काय त्यांचा से आहे. उद्धव ठाकरे होते त्यावेळेस त्यांनी पत्र लिहिलेलं होतं पंतप्रधानांना की वारसाची जमीन जी आहे ती प्रस्तावित असावी म्हणून. आणि आता ते मुख्यमंत्री नसताना ते त्याच गोष्टीला विरोध करतायत.
त्यामुळे कुठेतरी या राजकारणामध्ये ग्रामस्थ भरडले जात आहेत, कारण त्यावेळी सुद्धा ज्यावेळी जमीन प्रस्तावित केलेली तेव्हा तुम्ही असाच तीव्र विरोध केला होता. साधारण एक जोडून काशीनाथ गोरले या स्थानिक नेत्यांना असं सांगितलंय, आम्ही आंदोलन मागे घेत आहोत, तात्पुरतं 3 दिवसांसाठी स्थगित करत आहोत. एकीकडे तुम्ही म्हणताय आंदोलन मागे घेणार नाही, तर दुसरीकडे त्यांना आंदोलन मागे घेत असल्याची नुकतीच घोषणा केली. आता कसं झालेलं आहे, एक पहिलं मी उद्धव साहेबांबद्दल बोलतो. नाणार परिसरात साधारण शिवसेनेने भूमिका घेतली होती, नाणार इथे रिफायनरी होणार नाही ही काळी दगडावरची रेघ आहे. परंतु दुर्दैवाने सगळे पक्ष असतील, पक्षानं धोरणात्मक निर्णय कोकणात रिफायनरी नको किंवा रेड किंवा पोल्टिंग इंडस्ट्री नको असा धोरणात्मक निर्णय घेण्याची कोणाची क्षमता किंवा ताकद किंवा मानसिकता नाही आहे. परत शिवसेनेची भूमिका अशी आहे की स्थानिकांचा विरोध आहे तर आमचा विरोध आहे. त्यावेळी उद्धव साहेबांनी असं स्टेटमेंट केलं होतं की जिथे लोकांना पाहिजे असेल तिथे लोक आम्ही देऊ वगैरे. परंतु मला वाटतं माझ्यापेक्षा मी तिकडे होतो रत्नागिरीला कोर्टात जेलमध्ये, तर मला वाटतं हे परवा उद्धव साहेबांना जाऊन मातोश्रीवर भेटलेले आहेत, ते नक्की काय म्हणालेत हेच सांगू शकतील. जेव्हा उद्धव साहेबांना भेटलो, उद्धव साहेबांनी सांगितलं की लोकांना नको असेल तर तो प्रकल्प, मी पहिलेही सांगितलं की लोकांच्या रोजीरोटीचा प्रश्न आहे, तर तेव्हा मला जिथे समर्थन आहे असं सांगितलं. आणि केंद्र सरकारचा दबाव होता की पत्र द्या म्हणून, तर केंद्र सरकारच्या दबावाखाली मी ते पत्र, केंद्र सरकारने मागितलं म्हणून ते पत्र दिलं. पण लोकांचा विरोध असेल तर आजही शिवसेना पाठीशी उभी, त्यांच्या राहणाऱ्यांनी त्यांनी जाहीर पाठीमधल्या शिवसेना पाठीशी उभी आहे. आम्ही त्यांना विचारलं, नाणारला जो प्रकल्प होता तर नाणारला लोकांनी विरोध केला, मग बारसूला पण लोकांनी विरोध केलाय. तुम्ही जेव्हा मुख्यमंत्री होतात तेव्हाही आम्ही विरोधाची भूमिका मांडली, आम्ही आंदोलनं केली आणि आताही आम्ही आंदोलनं करतोय की स्थानिक लोकांचा विरोध आहे हे त्यांनाही माहिती होतं. त्यांना ग्रामपंचायतीचे ठराव पोचले नव्हते, काल त्यांच्याबरोबर ग्रामसभेचे ठराव आम्ही हातात दिले. हे ग्रामसभेचे ठराव आहेत आणि हे ग्रामस्थ आहेत. काल ग्रामस्थ जे गावावरून आंदोलन करतात ते ग्रामस्थ काल मिटिंगला उपस्थित होते. त्यांनी खरी परिस्थिती त्यांना सांगितली काय आहे ते ग्रामस्थांनी, आणि ग्रामस्थांची म्हणणी उद्धव साहेबांना ऐकून तो पाठिंबा जाहीर केला. हा आत्तापर्यंत राजकीय पक्ष म्हणजे भाजप पक्षाला सगळेच प्रकल्प पाहिजे असतात, त्यामुळे तो नाणारपही त्यांना पाहिजे होता आणि बारसूसोबला डे 1 पासून पाहिजे होता. आता उद्धव साहेबांनी पत्र दिलं होतं म्हणजे ऑफकोर्स म्हणजे ती पक्षाचीच भूमिका मानली गेली. तिकडचे स्थानिक आमदार आहे राजन साळवे तर समर्थनार्थच होते आणि त्यांना ते पत्र दिल्यामुळे आमच्या पक्षाध्यक्षाने आमचं समर्थन आहे असं सांगत होते. नाना पाटोळे वगैरे 11 सप्टेंबरला आले होते आमच्याकडे, पण त्यांनी त्यावेळी पण अशी भूमिका अशी काही जाहीर केली नव्हती आणि राष्ट्रवादीने पण अशी काही भूमिका जाहीर केली नव्हती. तर आमचं आंदोलन हे कुठल्याही राजकीय पक्षाचा पाठिंबा न घेताच आत्तापर्यंत चालू होतं. काल पहिल्यांदा एक असं झालं आहे की शिवसेना पक्षाने आमच्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे आणि बऱ्याच अंशी म्हणजे अजितदादा असतील किंवा शरद पवार साहेब असतील किंवा यांनी सांगितलं फक्त रिफायनरी नको असं म्हणत नाही आहेत, फक्त लोकांवर दडपशाही करू नका, जबरदस्तीने लादू नका हेच म्हणणं मांडतात आहेत. ते आमची भूमिका वेगळी आहे, आम्हाला कोकणासाठी वेगळं धोरण पाहिजे आणि कोकणात रेड कॅटेगरीचे प्रकल्प नको आहेत ही स्पष्ट भूमिका आहे. ती कुठलाही राजकीय पक्ष अजून घेत नाही आहे. त्यासाठी आम्ही बघू पुढे काय करायचं, पण आमचं सध्या तरी पॉलिटिकली अस्तित्व हे रिफायनरी विरोधी पॅनेलच होतं आणि सध्या तरी आता तरी आता शिवसेना किती रोल घेते आणि कसा रोल घेते याच्यावर पुढे अवलंबून राहील. हां, काशीना आता मला पण नवीन आहे कारण आत्ताच मी उशिरा काय झाला की गावची काय अपडेट आहे ते घेत होतो. आता एका झाडाखाली ती सगळी माणसं बसलेली आहेत, त्यांना पोलिसांनी घेराव घातलेला आहे. तर नक्की काय करायचं, कारण तिथून पुढे जायचं तर 1-1.5 किलोमीटर जायचं आणि जेवण खाणं वगैरे काही झालेलं नाही आहे. तर असं ठरवलं की संध्याकाळ पण बसून निघून जातील आणि 1 दिवसात परत पुढे काय करतील ते आता आम्ही स्वतः इकडून काय डिसाईड करत नाही. तीच ग्राउंडची सिच्युएशन कशी आहे, ग्रामीण कमिटी पण तिथे आहेत, ग्रामीण सगळे कार्यकर्ते आहेत ते ठरवतात आणि आम्हाला इन्फॉर्म करतात. त्यामुळे आत्ता येतील याच्यावर म्हणजे 1-2 दिवसाचा गॅप घ्यायचं ठरलं असू शकतं, मोठ्या माहीत नाही. भरपूर नाही एक लाईन असते ना डिसिजनची, ती कधी डिफर होत नाही. म्हणजे रिफायनरी नको हे आंदोलन करायचं आहे तर करायचं आहे, फक्त त्याची जी प्रक्रिया असेल म्हणजे उद्या नको करूया परवा करूया वगैरे हा डिसिजन पूर्णपणे गाववाले किती उष्णता आहे आणि किती लोकांना आता लागलं आहे. आता परत बरेच लोकांना घेऊन गेले आहेत, त्यांच्यावर काय कलमं लावतात आहेत, मग त्यांचा परत जामीन करावा लागेल. परवा 111 महिला
आपला 105 महिला आणि 6 पुरुष 111 आणि मला पण त्या केसमध्ये टाकलं 112 जणांवर झाला होता. तर त्यांची ती प्रक्रिया करायला रात्रीचे 2-3 वाजले होते. तर त्या हिशोबाने त्यांनी काय निर्णय घेतला असेल, एक दिवस गॅप देऊन पुढे करायचं. पण आय थिंक ती गावची कमिटी ठरवेल काय असेल तर आम्ही इमिजिएटली मीडिया ग्रुपवर कळवू. ते ग्रामस्थ आहेत शिवणे खुर्दचे आणि ते बऱ्यापैकी म्हणजे असं पुढे वक्तृत्व चांगलं आहे आणि थोडीशी लिडरशिप क्वालिटी आहे त्यांच्याकडे. रिफायनरी विरोधी संघटनेमध्ये त्यांचं काही पद असं नाही आहे. कारण रिफायनरी विरोधी संघर्षाचे पद सगळ्यांचे मोबाईल ऑन ट्रॅक आहेत. पटकन ते चालू करून बंद करतात तर अर्धा तासात तिथे पोलीस येतात. नाही, कम्युनिकेशन गॅप आमच्याकडून नाहीच आहे, बिलकुल नाही. आम्ही पत्र पण दिलं होतं, कधी पण ते बोलतात कधी पण या बसा आणि नेहमी बोलताना ठीक आहे तुमचं काय म्हणणं आहे मांडूया असं म्हटलं पाहिजे. तुमच्या काय शंका असतील, त्यांचे काय गैरसमज असतील ते आम्ही दूर करू. तर आमची शंका आणि गैरसमज आमच्या दृष्टीने काय आम्ही वेळी क्लिअर आहोत. 15 वर्ष काम करतो. कोकणाचं विकासाचं मॉडेल कसं असावं आमचं स्पष्टपणे मत आहे आणि ग्रामस्थांचंही तेच मत आहे. नाणार परिसरातली जनता असेल, नाटे, आंबोळगड, माडबन वगैरे इतरच्या लोकांचंही मत आहे. सिंधुदुर्गात दोडामार्ग, सावंतवाडी पण सगळ्यांचं असंच मत आहे. तर ही मतं समजून न घेता फक्त गैरसमज आमचे आहेत, शंका आम्हाला आहेत, त्या दूर करायच्या आहेत. हा जरासा ॲटिट्यूड नाही पटत आहे आम्हाला आणि आजही आम्ही ते बसायलाही तयार आहोत. बसायला काही हरकत नाही आहे. 13,000 एकर जमिनीपैकी 5,500 एकर जमिनीवर हा प्रोजेक्ट आहे आणि सोलगावनं विरोध केला होता. सोलगावला आम्ही त्यातून वगळलेला आहे. इतर गावांच्या संदर्भामध्ये 67% लोक आमच्या सोबत आहेत. पहिलं म्हणजे इथे हा प्रकल्प म्हणजे काही घर नाही आहे. याचे जे परिणाम किंवा असतात ना, तो परिसरातला एक परिसर असतो, एक पंचक्रोशी असते, त्याच्यावर असतं. म्हणजे एक नुसतं दारूचा गुत्ता त्याची जागा पर्सनल आहे म्हणून तो नाही करू शकत. आणि हा दारूच्या गुत्त्यापेक्षा बराचसा हानिकारक प्रकल्प आहे. त्यामुळे असं पर्टिक्युलर बोलता येणार नाही की सोलगावला वगळलं म्हणून शिवणे खुर्दला वगळलं, देवाचे गोडल्याला लांब ठेवलं आणि आता फक्त मिनी रिफायनरी 1/3 कॅपॅसिटीची आम्ही करतो आहे. पण आम्हाला एवढंच कळतं आहे की आत्तापर्यंत झालेलं रिफायनरी सगळ्यांचं एक्सपान्शन झालेलं आहे. यांना एकदा का तिकडे घुसले आणि नंतर पुढे एक्सपान्शन करत झालं असं काही होत नाही. नेहमी विस्तारित झालेले आहेत. सगळ्या रिफायनरी भारतात झालेल्या आहेत. तर आधी थोड्या एका कॅपॅसिटीच्या होत्या, त्यानंतर वारंवार त्यांची कॅपॅसिटी वाढत गेलेली आहे. आणि पंचक्रोशीचा असा हिशोब आहे. फक्त एखाद्या गावापुरता आणि एवढीशी जमीन मिळते आहे म्हणजे 3,500 एकर वगैरे जमीन ती इन्व्हेस्टरची आहे. त्याची आमच्याकडे रेकॉर्ड आहेत आणि कोण कोण इन्व्हेस्टर आहेत सगळ्यांचे आमच्याकडे रेकॉर्ड आहेत. आणि ते इन्व्हेस्टर ते जमिनीची संमती द्यायलाच आणि रेट MIDCकडून लँड ॲक्विजिशनचा रेट चांगलं घ्यायलाच त्यांनी इन्व्हेस्ट केलेले आहे. आणि त्यात परप्रांतीय आहेत. परप्रांतीयांकडून प्रेरणा घेऊन आपली स्वप्रांतीयांनी पण केलेले आहेत तिकडे. त्यातले काही रिपोर्ट तर त्याच्याबद्दल कोणाची नावं घेणं इथे उचित नाही दिसत आहे, परंतु बऱ्याचशा पत्रकारांनी ते छापलेलं पण आहे. अवलंबून राहू शकत नाही किंवा विश्वास ठेवू शकत नाही. तर जगात अनेक ठिकाणी असं झालं की बंदरांच्या जवळ, समुद्रांच्या जवळ रिफायनरी आहेत आणि त्या चांगल्या पद्धतीने कार्यरत आहे. म्हणजे तिथे मच्छीमारही म्हणजे व्यवसाय त्यांचा सांभाळू शकले. तर हा विश्वास तुम्हाला नाही वाटत का या सगळ्या? नाही, इकडे आमचं कोकणाचं मॉडेलच आम्ही ते चेंज करायला बघतोय ना. PCPRL नाही म्हणजे पेट्रोकेमिकल झोन आम्हाला नकोच आहे. इथे प्रश्नच नाही आहे. इकडे आंबा आहे, काजू आहे, फिशिंग आहे, पर्यटन आहे, हे 4 बेसिक आहेत. चला हे बाजूला ठेवा. आम्ही ते बोलतात याच्यावर नेहमी हेच बोलतात ते. आम्ही बोलतो ITI आणा, एज्युकेशन इंडस्ट्री आणा किंवा फॅब्रिकेशन जशी चाकण राजगुरुनगरला ते वेस्पाची फॅक्टरी आहे किंवा मर्सिडीजच्या फॅक्टरी आहेत किंवा ऑटोमोबाईल जिथे फॅब्रिकेशन इंडस्ट्री आहे, फक्त असेंबलिंग केलं जातं, त्या प्रकारचे उद्योग आणा ना. हे आमच्याकडे म्हणजे घाणच प्रकल्प म्हणजे लोटेची MIDC आणणार, तो जयगडचा कोल पॉवर आणणार, तो जैतापूर अणुऊर्जा आणणार, इथे रिफायनरी आणणार. म्हणजे कोण विकत हाच प्रकल्प तुम्ही नीरा कालव्याच्या इथे सांगा साताऱ्याला. तो राजकारणी तिकडचा पश्चिम महाराष्ट्रातलाही बोलू पण शकणार नाही. हां, नुकसान म्हणजे हा केमिकल झोन आहे म्हणजे तिकडे काही तुमची काय चांगला ऑक्सिजन सोडत नाही आहे आणि त्याचा पूर्ण SO2 असेल किंवा याच्यामध्ये त्या आंब्याच्या मोहरावर परिणाम होतो
आणि ते जे CETP किंवा ते एफ्लुएंट 0 एफ्लुएंट म्हणतात किंवा तसं काही नसतं. ते बोलतात मिनिमम नॉर्म्समध्ये हे केलं जातात. मिनिमम नॉर्म्समध्ये आज असतं तर लोटेपरशीला मला परत बोलतो नाक बंद करायची गरज नसती. मिनिमम नॉर्म्स इकडे आपल्याकडे एन्व्हायरमेंट कंप्लायन्स पाळले जात नाही आणि कोण विचारत नाही. एकदा बसले की तिकडे फुल दादागिरी असते. प्रशासनाच्या अंडर ती कंपनी जाते. आज बऱ्याचशा रिफायनरीच्या परिसरात किंवा इकडे तिकडे सगळे बांधलेले असल्यामुळे पुढे याच्यामध्ये भारतात अनुभव वाईट आहे. मी 15 वर्ष या स्टेजमध्ये काम करतो आहे. कंप्लायन्समध्ये काही रिझल्ट मिळत नाहीत. जैतापूरचा सडा जो होता, जैतापूर अणुऊर्जाचा मारबंजा जो कातळ होता, तो म्हणजे जो प्रकल्प उभा करण्यासाठी अख्खा कातळ कापावा लागणार होता, तो सडा कापून टाकणार होता आणि नंतर असं लक्षात आलं तिथून एक भूकंप प्रवण क्षेत्र जात होतं आणि हा सगळा विचार करून मग शेवटी तो प्रकल्प एक ऍक्टिव्हिटी कंपनीत पुढे केली हा गोष्ट. पण तिकडे सगळं निसर्गाचं चक्र या प्रकल्पाच्या विरोधात होतं आणि त्याच्या हाकेच्या अंतरावर हा बारसू सोनगाव प्रकल्प आहे. तिथे त्या कातळाची काय स्थिती आणि तिथे झालं तर काय भयानक चित्र भविष्यात असू शकतं. नाही, जैतापूरच्या बाबतीत तो आता विषय नको, तो मग लांबच जाईल. फक्त 2 विषय सांगतो. तो अणुभट्टीला जो पाया लागतो तो बसाल्ट लागतो, काळा दगड लागतो आणि तिकडे 80-90 फूट आहे तो आहे लॅटेराईट आहे. तो लॅटेराईट वर कुठलंही फाउंडेशन एवढ्या मोठ्या प्रकल्पाचं होत नाही. त्यामुळे तो कापायचा आणि तिकडे कॉन्क्रीट लावून परत तर खर्च वाढणार होता ती होता. आणि भूकंप आमचा RTIमध्ये आम्ही केलं होतं की 2018पर्यंत जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया नागपूरकडून आम्ही RTI मागितले होते की तुम्ही अभ्यास केला आहेत का याचा वगैरे. तर शेवटी मग माहिती आयुक्त दिल्लीमध्ये व्हिडिओ कॉन्फरन्सिंगमध्ये त्यांनी मान्य करावं लागतं न्यूक्लिअर पॉवर कॉर्पोरेशनला की आमचा भूकंप प्रवणतेचा अभ्यास अजून पूर्ण झालेला नाही आहे. मग त्यांनी सांगितलं ॲफिडेविट द्या. ते ॲफिडेविट आमच्याकडे अजूनही आहे की त्यांचा भूकंप प्रवणतेचा अभ्यास झालेला नाही आहे माडबन प्रकल्पाचा अजून. कारण आज बरेचसे त्यांनी रिव्हील नाही केलं आहे RTIमध्ये. तिथूनच बारसू सोनगाव आहे, तिथे काय परिस्थिती असू शकते? नाही, तिकडचा आमचा भूकंप प्रवणताचा अजून तरी तिकडे काही तसा अभ्यास आम्हीही केलेला नाही आहे. कारण ऑफिशियली हा प्रकल्प नाहीच आहे अजून. ऑन पेपर काही नाही आहे रिफायनरीचा. सत्यजीत जी, हिंदी में जानना चाहेंगे जिस तरीके से आज आंदोलनकारियों को लाठीचार्ज देखी गई, आज पे गोली फेंकी गई, तो अब चल के आगे आपकी क्या भूमिका होगी, किस तरीके से आप इसका विरोध करने वाले हैं, मुख्यमंत्री और उपमुख्यमंत्री तो क्या करेंगे? अभी भूमिका एक सिंपल सादी है कि हमको रिफाइनरी नहीं चाहिए, डेट्स ऑल. वो उसमें कुछ चेंज होने वाला नहीं कि 1/3 कैपेसिटी के हम ले लेंगे या ये इंस्ट्रूमेंट लगा देंगे या 0 एमिशन है या 0 डिस्चार्ज रिफाइनरी देंगे, वो नहीं है. क्योंकि ये रिफाइनरी नहीं है. अब रिफाइनरी का पार्ट कम है क्योंकि पेट्रोल डीजल की ज़रूरतें वैसे कम होती जाएगी. बट एक पेट्रोकेमिकल्स जो प्लास्टिक है, पॉलीमर्स है, HDP LDP प्लास्टिक है, ये जो रोज़मर्रा की ज़िंदगी है, तो उसके लिए जो लगता है वो पेट्रोकेमिकल जोन ही ज़्यादा होने वाला है और उसके बेस पर आजू बाजू में वो इंडस्ट्री फैलने वाली है. तो हमको ये मतलब सिर्फ रिफाइनरी नहीं, तो आजू बाजू का पूरा एरिया एक केमिकल जोन होने वाला है. तो हम लोग देख रहे हैं कि फ्यूचर क्या होने वाला है कोकण का और वी वांट टू प्रोटेक्ट आगे हमारा कोकण. इसलिए हमको क्लियर है. उसके लिए क्या कर रहे हैं कि हम लोग पॉलिटिकल पार्टीज़ को मिल रहे हैं क्योंकि 2-3 चीज़ें होती है. एक जन आंदोलन है, वो जन आंदोलन जा रही है. मीडिया से बात कर रहे तो ये मीडिया है. तीसरा स्तंभ प्रशासन है. प्रशासन को हमने इतना बड़ा अभी तक हमारा निवेदन का 200-300 लेटर्स हो गए, लिख के वगैरह कोई लेटर नहीं आ रहा है. चौथा था पॉलिटिकल, मतलब जो वोट बैंक है, वोट बैंक जा रही है, वोट बैंक अपने खिलाफ जाएगी, उसके लिए तो कोई आए तो चलो. उद्धव जी आए, कल आए, डिक्लेयर किया, हमने स्वागत किया है. तो अभी आगे देखेंगे क्या होने वाला है. जैसे कि आपने कहा कि पॉलिटिकल पार्टीज की आप बात करें तो कई सारे विपक्ष में पार्टियां हैं वो आपको समर्थन देने नजर आ रहे हैं. हाँ. उनका ये भी कहना है कि अगर इस निर्णय को पीछे नहीं ले लिया तो फिर वो आपके साथ आंदोलन में बैठेंगे. इसे आप किस तरह से देखते हैं? नहीं, हम लोग का सभी पार्टियों का स्वागत है. हम लोग राजू शेट्टी से भी साहब से भी मिले थे बहुत महीने पहले, तो उन्होंने बोला मैं आपके साथ में हूँ. प्रकाश आंबेडकर जी से भी मिले थे, उन्होंने बोला वो भी हमारे साथ है. आज तक जो MP वहाँ के विनायक राउत जी, भले उनके पक्ष की भूमिका कल तक नहीं थी लेकिन फिर भी वो गए 1 साल से हमारे साथ है. मैं तुम्हारे साथ हूँ. भले MLA हमारे तुम्हारे साथ नहीं है बट जो भी प्रेस कॉन्फ्रेंस था जो बोलने का था कि ये लोगों पे मत प्रेशर करो, तो वो सब हमारे साथ है. अगर वो और जितेंद्र जी आवाड़ जी ने भी अपना मुद्दा उठाया था इसमें, तो हम लोग उनका क्या होता है कि ये डिसीजन पॉलिटिकली होता है, ये कैबिनेट में ही होता है. तो ये पॉलिटिकल पार्टीज़ ही अल्टीमेटली हम लोग MLA चुनते हैं, वो मंत्री होते हैं और वो डिसीजन लेते हैं.
तो इट्स अ पॉलिटिकल डिसीजन ओनली। तो पॉलिटिकल पार्टी को हमको साथ में लेना ही लेना है। जो हमारे साथ आ रहे हम लोग उनका स्वागत करते। आओ डिसीजन लो, सरकार पे प्रेशर डालो, लोगों की बात सामने रखो सरकार के, और रिफाइनरी रद्द करने में हमारी मदद करो। आपके सवाल पूछना चाहूंगी जो लाठीचार्ज हुआ है स्थानीय लोगों पर लाश पे गोले फेंके गए हैं, तो क्या आप वो जो आंदोलन है कंटिन्यू करेंगे या फिर कुछ दिन तक नहीं करेंगे? हाँ, मतलब अभी मैंने बोला कि गांव की पोजीशन क्या है, कितने जनों को लगा है, कितने लोगों के लिए अभी हमको जामीन मतलब बेल आउट करना पड़ेगा उनको वगैरह, वो सब देख के 1-2 दिन का गैप हो सकता है, लेकिन मुझे पता नहीं। वो ग्रामीण कमेटी है हमारे इधर, मतलब कमेटी में बहुत सारी डेमोक्रेसी है। बॉम्बे के डिसीजन बॉम्बे वाले लेते, गांव के गांव में लेते, और कुछ जॉइंट डिसीजन कॉन्फ्रेंस कॉल में होते। देयर इज़ नॉट अ सिंगल लीडर। आपने भी बोला था कि जो लैंड राइट प्लैटफॉर्म्स हैं वो सरकार के नजरिए से देखा जाए तो बैरन लैंड, हाँ, वो महसूल के रेवेन्यू रिकॉर्ड में बंजर है, बैरन लैंड लिखा हुआ है। तो सरकार के नजरिए से देखा जाए तो वो लैंड की वैल्यू तभी आएगी जब वहाँ पे कुछ बिजनेस शुरू करेंगे, या तो पेट्रोकेमिकल रिफाइनरी या फैक्ट्री या कुछ और। लेकिन जो वहाँ के मूल निवासी हैं, जो कैशू फार्मिंग कर रहे हैं, मैंगो फार्मिंग कर रहे हैं, जो फिशरीज करते हैं, उनके लिए और इकोलॉजिकली ये लैंड का क्या महत्व है उसके बारे में थोड़ा बहुत बता दीजिए। इकोलॉजिकली मतलब जो अपने को क्या लगता है कि बायोडाइवर्सिटी मतलब जंगल बड़ा, बट बायोडाइवर्सिटी कोई भी फॉरेस्ट से लैटेराइट प्लेटो का जो कोशेंट है, बायोडाइवर्सिटी कोशेंट बहुत हाई है, क्योंकि इधर इसमें अराउंड हमने नानार प्लेटो का एक सर्वे किया था उस वक्त जब वहाँ पे रिफाइनरी, तो वहाँ पर सेम प्लेटो है, ऐसा कुछ उसमें फ़र्क ज़्यादा नहीं है। अराउंड 650 जो फ्लोरा की है, और फाउना तो बहुत है, और रेप्टाइल्स भी है, एम्फीबियंस है, वो सब है। और वहाँ का एक इकोसिस्टम है, आपको रात को पता जाएंगे तो पता चल जाएगा। जुलाई से अक्टूबर तक वहाँ पे एक हफ्ता में अलग अलग फ्लावरिंग का कलर का एक पूरा बिछोना ऐसा बिछा गया है ना, ऐसा लगता है। और वो पानी का सोर्स तो है ही, और प्लस कल्चरल वैल्यू है वहाँ पे। थोड़ी खेती होती है, थोड़ा सा अभी कातल में होल करके वो मैंगो फार्मिंग भी होता है, कैशू फार्मिंग भी होता है, वो टाइप का वहाँ हो सकता है। और वहाँ पे मैंने कहा कि पेट्रोक्लिप्स भी है, स्पेसिफिक 200 से ज़्यादा पेट्रोक्लिप्स है, और वो रिपोर्ट अपना महाराष्ट्र आर्कियोलॉजिकल डिपार्टमेंट के पास भी वो सब है। और प्लस अगर कोई भी थोड़ी सी जगह भी है वहाँ पे हम लोग कुछ करना चाहते, तो हमने अल्टरनेटिव इंडस्ट्री की भी बात की है। हमको सिर्फ ये रेड कैटेगरी की पोल्यूटिंग रिफाइनरी प्लस पेट्रोकेमिकल कॉम्प्लेक्स नहीं चाहिए, ना सिर्फ बारसूर में, ना सिर्फ नाणार में, ना तो हमको पूरे कोकण में नहीं चाहिए। दैट्स ऑल। मुंबईत माहुल भागाच्या रिफायनरीमुळे जी स्थिती झाली लोकांची, ही स्थिती आता कोकणात देखील होईल अशी भीती वाटते? ठीक आहे, मी काय असं म्हणत नाही की माहुलची रिफायनरी 1970sच्या कधीतरी झाल्या असतील आणि त्याची ओल्ड टेक्नॉलॉजी असेल वगैरे वगैरे, परंतु त्याच्या इकडे पण अल्टिमेटली आम्ही विषयाची परीक्षा घेऊ शकत नाही। आणि सांगितलं एन्व्हायरमेंट कंप्लायन्स अँड रेग्युलेटरी बॉडीजचा भारतातला रेकॉर्ड खूप खराब आहे। आणि या पुढच्या ज्या प्रोसेस आहे, म्हणजे एन्व्हायरमेंट क्लिअरन्सला त्यांनी टाकलं प्रपोजल, मग पब्लिक हिअरिंग होणार, एन्व्हायरमेंट इम्पॅक्ट असेसमेंट होणार, मग आमच्याकडून ऑब्जेक्शन मागवणार, आम्ही लिहिणार की इकडे पोल्युशन होणार, ते लिहिणार की इकडे नाही होणार, आणि EC मिळणार। ही सगळी प्रक्रिया सेट झालेली असते, त्यामुळे या प्रक्रियेत आम्हाला जास्त विश्वास नाही आहे। आणि ग्रीन कोर्ट असेल किंवा या मोठ्या प्रकल्पाबाबत जजेसची पण एक ते एलिट क्लासमधून आलेली असतात, ते विकासाच्या अँगलने बघतात। पण जैतापूरची याचिका मीच घेऊन गेलो होतो 2010 साली, तर एवढे मोठे एक गांगुली आणि गणपत सिंघवी जज होते, म्हणजे ते प्रोग्रेसिव्ह जज मानले जातात, पण ते एवढा मोठा प्रकल्प आहे आणि असं होतं। आणि काय म्हणतात, आंतरराष्ट्रीय कराराच्या अंडर जे प्रकल्प येतात ते पुढे या नॉर्म्समध्ये कोण बघत नाही, तर इन्व्हेस्टमेंट म्हणून बघितली जाते, आणि ते लोक काय असतील, राहिले तर राहिले, नाही तर नाही राहिले, त्याच्याची कोणाची कन्सर्न नसतं। हा प्रकल्प झाला तर यातून लाखो रोजगार निर्माण होईल असं सरकार सांगतं, यात किती तुम्हाला तत्व वाटतं? इकडे समजा मोठा प्रकल्प त्यांनी ते कन्सिडर केला होता, ते 1 ते 1.5 लाख रोजगार कन्स्ट्रक्शन स्टील, त्यांनी काय ते बायफर्गेशन नाही दिलेलं आहे, जस्ट एक वर्ड दिलेलं आहे 1-1.5 लाख, बायफर्गेशन काही दिलेलं नव्हतं। आणि हवे जो लेबर क्लास असतो सुरुवातीचा, तो काय आपला कोकणातला माणूस लेबर क्लासला काम करणार नाही, ते इकडे नॉर्मली उडिया, झारखंड आणि बिहारचेच लेबर आहे, कारण याचं सेम मॉडेल जयगडला आम्ही बघितलेलं आहे। तो कन्स्ट्रक्शन स्टेजचा जो 3-4 वर्ष काम झाले तोच रोजगार असेल, आणि मग त्याच्यानंतर जो असेल तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि ऑटोमेशनने जे करणार असेल, एक साधारण 4-5 हजार लोकही अख्खा प्लांट चालवतील, आणि त्यासाठी हायली टेक्निकल लागतील। मग इकडे फक्त माळीकाम, वॉचमेनी आणि आजूबाजूची जे राजकारणी किंवा मोठे झाले असतील गब्बर, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर लोक लाईन लावून तिकडे कामं करायला जातील। दॅट इज आम्हाला पिक्चर क्लिअर आहे पुढे रोजगाराचं इथे काय, आणि एवढ्याच साध्या 5-10 हजाराच्या रोजगारासाठी आम्हाला आमचं स्वर्गीय कोकण नाही खराब करायचं आहे।
मुंबईतल्या कोकणातल्या चाकरमान्यांना मोठ्या प्रमाणात सकाळी मोठी अवेअरनेस, जाहीर सभा असं काय करायचा विचार आहे? खरं तर खूपच करायचं आहे, पण आम्ही सांगतो ना, दोन वर्ष झालं आम्हाला आमची सगळ्यांची पर्सनल लाईफ ना खूप डिस्टर्ब झालेली आहे. याच्यातच 7 दिवसाचे 7 ते 8 तास याच्यातच चालले पूर्णपणे. कोणी राजकीय पक्ष नव्हता, काही नव्हतं. एक आम्ही धावपळ करतोय, लेटरबाजी करतोय. आतापर्यंत बरीचशी आंदोलन झालं. 30 मार्चला मोर्चा झालेला, 28 मेला 2022ला महिला मेळावा झाला आहे, 6 जून, 8, 9 जून, 29 जून, 20, 19, 20 ऑगस्ट सर्वेला आलेली, त्यावेळी थांबवलेलं आहे. आणि अशा प्रकारचे बरेचसे कंटिन्युअस मिटिंग गावागावात झालेल्या आहेत तिकडच्या. परंतु अख्ख्या कोकणामध्ये आम्ही हा सांगू इच्छितो, सगळ्यांचा विरोध आहे. आज कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग 2 जिल्ह्यात तुम्ही जर मतदान घेतलं, जनमत आजमावलं, 90% वरती तुम्हाला कळेल की लोकांना नको आहे प्रकल्प. फक्त तो संघटितपणे दिसत नाही आहे, हा मोठा प्रॉब्लेम आहे. कोकणातल्या ज्या मुंबई चाकरमानी आहेत हा माहिती, त्यांचाही विरोध आहे. त्यांना संघटित करून मुंबईच्या आम्ही सगळ्यांनी, तुम्ही पण पुढाकार घ्या की आमच्याकडे म्हणजे तुमचा मॅन पॉवर कमी पडते. दॅट्स ऑल. कारण आमच्याकडे कुठल्या राजकीय पक्षाचं संघटन नाही आहे. आणि हा सगळा विचार करून मग शेवटी तो प्रकल्प ऍक्च्युली ती कंपनी पुढे गेली हा गोष्ट, पण तिथे सगळं निसर्गाचं चक्र या प्रकल्पाच्या विरोधात होतं. आणि त्याच्या हाकेच्या अंतरावर हा बारसू कोलगाव प्रकल्प आहे. तिथे त्या कातळाची काय स्थिती आणि तिथे झालं तर काय भयानक चित्र भविष्यात असू शकतं. नाही, चेतापूरच्या बाबतीत तो आता विषय नको, तो लांबच आहे. फक्त 2 विषय सांगतो. तो अणुभट्टीला जो पाया लागतो तो बसाल्ट लागतो, काळा दगड लागतो, आणि तिकडे 80-90 फूट आहे तो लॅटेराईट आहे. तो लॅटेराईट वर कुठले फाउंडेशन एवढ्या मोठ्या प्रकल्पाचं होत नाही, त्यामुळे तो कापायचा आणि तिकडे कॉन्क्रीट लावून परत तर खर्च वाढणार होता, ती होता. आणि भूकंप आमचा RTI मध्ये आम्ही केलं होतं की 2018पर्यंत जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया नागपूरकडून आम्ही RTI मागितले होते की तुम्ही अभ्यास केला आहेत का याचा वगैरे. तर शेवटी मग माहिती आयुक्त दिल्लीमध्ये व्हिडिओ कॉन्फरन्सिंगमध्ये त्यांनी मान्य करावं लागतं न्यूक्लिअर पॉवर कॉर्पोरेशनला की आमचा भूकंप प्रवणतेचा अभ्यास अजून पूर्ण झालेला नाही आहे. मग त्यांनी सांगितलं ॲफिडेविट द्या. ते ॲफिडेविट आमच्याकडे अजूनही आहे की त्यांचा भूकंप प्रवणतेचा अभ्यास झालेला नाही आहे माडबन प्रकल्पाचा अजून. कारण आज बरेचसे त्यांनी रिव्हील नाही केलं RTI मध्ये. तिथूनच बारसू कोलगाव आहे, तिथे काय परिस्थिती असू शकतो? नाही, तिकडचा आमचा भूकंप प्रवणताचा अजून तरी तिकडे काही तसा अभ्यास आम्हीही केलेला नाही आहे. कारण ऑफिशियली हा प्रकल्प नाहीच आहे अजून. ऑन पेपर काही नाही आहे रिफायनरीचा. सत्यजीत जी हिंदी में जानना चाहेंगे, जिस तरीके से आज आंदोलनकारियों के ऊपर लाठीचार्ज देखी गई, आज पे गोली देखी गई, तो अब चल के आगे आपकी क्या भूमिका होगी, किस तरीके से आप इसका विरोध करने वाले हैं, मुख्यमंत्री और उपमुख्यमंत्री को क्या कहेंगे? अभी भूमिका एक सिंपल सादी है कि हमको रिफाइनरी नहीं चाहिए, डेट्स ऑल. वो उसमें कुछ चेंज होने वाला नहीं कि 1/3 कैपेसिटी के हम ले लेंगे या ये इंस्ट्रूमेंट लगा देंगे या जीरो एमिशन है या जीरो डिस्चार्ज रिफाइनरी देंगे, वो नहीं है. क्योंकि ये रिफाइनरी नहीं है. अब रिफाइनरी का पार्ट कम है क्योंकि पेट्रोल डीजल की ज़रूरतें वैसे कम होती जाएगी, बट एक पेट्रोकेमिकल्स जो प्लास्टिक है, पॉलीमर्स है, HDP LDP प्लास्टिक है, ये जो रोज़मर्रा की ज़िंदगी है, तो उसके लिए जो लगता है वो पेट्रोकेमिकल जोन ही ज़्यादा होने वाला है. और उसके बेस पर आजू बाजू में वो इंडस्ट्री फैलने वाली है. तो हमको ये मतलब सिर्फ रिफाइनरी तो आजू बाजू का पूरा एरिया है केमिकल जोन होने वाला है. तो हम लोग देख रहे हैं कि फ्यूचर क्या होने वाला है कोकण का, और वी वांट टू प्रोटेक्ट आगे हमारा कोकण. इसलिए हमको क्लियर है. उसके लिए क्या कर रहे हैं कि हम लोग पॉलिटिकल पार्टीज़ को मिल रहे हैं, क्योंकि 2-3 चीज़ें होती है. एक जन आंदोलन है, वो जन आंदोलन जारी है. मीडिया से बात कर रहे हैं तो ये मीडिया है. तीसरा स्तंभ प्रशासन है. प्रशासन को हमने इतना बड़ा, अभी तक हमारा निवेदन था 200-300 लेटर्स हो गए, लिख के वगैरह कोई लेटर नहीं आ रहा है. चौथा था पॉलिटिकल, मतलब जो वोट बैंक है, वोट बैंक जा रही है, वोट बैंक अपने खिलाफ जाएगी, उसके लिए तो कोई आए. तो चलो, उद्धव जी आए, कल आए, डिक्लेयर किया, हमने स्वागत किया है. तो अभी आगे देखेंगे क्या होने वाला है. जैसे कि आपने कहा कि पॉलिटिकल पार्टीज की आप बात करें तो कई सारी विपक्षी पार्टियां हैं वो आपको समर्थन देते नजर आ रहे हैं. हाँ. उनका ये भी कहना है कि अगर इस नेपोटिज्म के लिए वो आपके साथ आंदोलन में बैठेंगे. इससे आप किस तरह से? नहीं, हम लोग का सभी पार्टियों का स्वागत है. हम लोग राजू शेट्टी से भी साहब से भी मिले थे बहुत महीने पहले, तो उन्हें बोला मैं आपके साथ में हूँ. प्रकाश आंबेडकर जी से भी मिले थे, उन्होंने बोला वो भी हमारे साथ है. आज तक जो MP वहाँ के विनायक राउत जी, भले
उनके पक्ष की भूमिका कल तक नहीं थी, लेकिन फिर भी वो गए 1 साल से हमारे साथ है, मैं तुम्हारे साथ हूँ। भले एमएलए हमारे तुम्हारे साथ नहीं है, बट जो भी प्रेस कॉन्फ्रेंस था, जो बोलने का था कि ये लोगों पे मत प्रेशर करो, तो वो सब हमारे साथ है। अगर वो और जितेंद्र जी आवाड़ जी ने भी अपना मुद्दा उठाया था इसमें, तो हम लोग उनका क्या होता है कि ये डिसीजन पॉलिटिकली होता है, ये कैबिनेट में ही होता है, तो ये पॉलिटिकल पार्टीज ही अल्टीमेटली हम लोग एमएलए चुनते हैं, वो मंत्री होते हैं और वो डिसीजन लेते हैं, तो इट्स अ पॉलिटिकल डिसीजन ओनली। तो पॉलिटिकल पार्टी को हमको साथ में लेना ही लेना है। जो हमारे साथ आ रहे हम लोग उनका स्वागत करते, आओ डिसीजन लो, सरकार पे प्रेशर डालो, लोगों की बात सामने रखो सरकार के, और रिफाइनरी रद्द करने में हमारी मदद करो। आपके साथ जो आपकी लाठीचार्ज हुआ है स्थानीय लोगों पर आज के जिले के गए हैं, तो क्या आप जो आंदोलन है कंटिन्यू करेंगे या फिर कुछ दिन तक? हाँ, मतलब अभी मैंने बोला कि गांव की पोजीशन क्या है, कितने जनों को लगा है, कितने लोगों के लिए अभी हमको जामीन मतलब बेल आउट करना पड़ेगा उनको वगैरह, वो सब देख के 1-2 दिन का गैप हो सकता है, लेकिन मुझे पता नहीं हो। ग्रामीण कमेटी है हमारे इधर, मतलब कमेटी में बहुत सारी डेमोक्रेसी है। बॉम्बे के डिसीजन बॉम्बे वाले लेते, गांव के गांव में लेते, और कुछ जॉइंट डिसीजन कॉन्फ्रेंस कॉल में होते। देयर इज़ नॉट अ सिंगल लीडर। आपने अभी बोला था कि जो लैंड राइट ट्रैकर्स हैं वो सरकार के नजरिए से देखा जाए तो बैरन लैंड, हाँ, वो महसूल के रेवेन्यू रिकॉर्ड में बंजर है, बैरन लैंड लिखा हुआ है। तो सरकार के नजरिए से देखा जाए तो वो लैंड की वैल्यू तभी आएगी जब वहाँ पे कुछ बिजनेस शुरू करेंगे, पेट्रोकेमिकल रिफाइनरी या फैक्ट्री या कुछ और। लेकिन जो वहाँ के मूल निवासी है, जो कैशू फार्मिंग कर रहे हैं, मैंगो फार्मिंग कर